निसर्गाच्या सानिध्यात स्वच्छंद आणि शांत जीवनाची सुरुवात म्हणजेच कुडाळमधला एक अतिशय सुबक प्रकल्प। निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प। MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग। बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202। सध्या पर्यटन हंगाम सुरू आहे आणि या निमित्त अनेक पर्यटक जिल्ह्यात दाखल झाले। सिंधुदुर्गच्या पर्यटनात एक महत्त्वाचा ठरणारा खाडी आणि समुद्राच्या संगमावर साकारलेला एक पूल सध्या पर्यटकांचं लक्ष वेधून घेतोय। कुठे आहे हा पूल आणि याचं काय आहे वेगळेपण पाहूया। मग तुम्ही पण पडलात ना प्रेमात? असा पूल आपण गोवा राज्यातच आणि इतर राज्यात बघितलाच असेल, मात्र सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलेल्या पर्यटकांचं लक्ष वेधून घेतोय आपण। हो, हा अप्रतिम नजारा आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ल्यातील झुलत्या पुलाचा। या पुलाचं काम सध्या पूर्ण झालं असून पुढील काळात हा पूल पर्यटन विकासाच्या दृष्टीनं वाटचाल करणाऱ्या वेंगुर्ला आणि पर्यायानं सिंधुदुर्गातील पर्यटन वाढीसाठी एक महत्त्वाचा प्रकल्प ठरणार आहे। मी आता आहे वेंगुर्ल्यातील बहुचर्चित आणि वेंगुर्ला तालुक्याचा जो पर्यटन संदर्भातील एक मुख्य प्रकल्प, महत्त्वाचा प्रकल्प असा असलेला झुलता पूल या ठिकाणी मी आता आहे। आणि आपण माझ्या मागे बघू शकता, एक सुंदर असा प्रकल्प हा या ठिकाणी पर्यटन वाढीसाठी अतिशय उपयुक्त असलेला प्रकल्प या ठिकाणी साकारलेला आहे। गेली अनेक वर्ष हा प्रकल्प रखडलेला होता। या प्रकल्पावरून अनेक विरोधकांकडून टीका झाल्या आणि कधी प्रकल्प पूर्ण होणार, सर्वच पर्यटक असतील, या ठिकाणचे स्थानिक नागरिक असतील, त्याचप्रमाणे इतर लोकप्रतिनिधी असतील, यांना या प्रकल्पाची अनेक आतुरतेने वाट बघत होते आणि तो प्रकल्प आज या ठिकाणी साकारलेला आहे। अधिकृत अशी उद्घाटन या प्रकल्पाचं अद्याप झालेलं नसलं तरी अनेक पर्यटक, सध्या पर्यटन हंगाम सुरू आहे आणि अनेक पर्यटक या प्रकल्पाला भेट देत आहेत। देश विदेशातील पर्यटक या प्रकल्पाला भेट देत आहेत। मी आत्ता झुलता पूल जो आहे त्या झुलत्या पुलावर या ठिकाणी आहे। सध्याचे मंत्री दीपक केसरकर, महाराष्ट्र राज्याचे मंत्री दीपक केसरकर यांचं हे स्वप्न होतं। यांनी हा प्रकल्प जो आहे तो या ठिकाणी आणलेला होता। मात्र गेली अनेक वर्ष म्हणजे एक 5 ते 6 वर्ष या ठिकाणी हा जो प्रकल्प होता तो काहीसा अपूर्ण राहिलेला होता आणि या प्रकल्पाला अनेक तांत्रिक अडचणींमुळे हा अपूर्ण राहिलेला होता आणि हा प्रकल्प आता या ठिकाणी साकारलेला आहे आणि अनेक पर्यटक भेट देत आहेत आणि एक वेंगुर्ल्याच्या पर्यटनात अतिशय भर टाकणारा, वेंगुर्ल्याच्या सौंदर्यात भर टाकणारा असा हा प्रकल्प या ठिकाणी साकारलेला आहे। आणि एक अभिमान, वेंगुर्लेवासियांना या प्रकल्प साकारल्यानंतर एक अभिमान आहे की वेंगुर्ल्यात पर्यटन वाढीसाठी हा प्रकल्प एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे। गेली अनेक वर्ष पालकमंत्री असताना दीपक केसरकर यांनी यासाठी प्रयत्न केलेले होते। प्रस्तावित हे झुलता पूल असून सुद्धा या ठिकाणी काही तांत्रिक अडचणींमुळे हा प्रकल्प गेली अनेक वर्ष रखडलेला होता। मात्र मंत्री झाल्यानंतर याला अधिक गती देण्याचं काम हे दीपक केसरकर यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि हा प्रकल्प आता या ठिकाणी एकदम सुसज्ज अशा स्थितीत हा प्रकल्प साकारलेला आहे। निश्चितच अनेक पर्यटक याला भेट देणार आहेत। आता पर्यटन हंगाम सुरू झालेला आहे, अनेक पर्यटक भेट देणार आहेत। त्यामुळे या ठिकाणचे हॉटेल्स असतील किंवा या ठिकाणचे समुद्रकिनारे असतील, यावरही पर्यटक यांचाही आनंद लुटणार आहेत। या ठिकाणी नवाबाग जे समुद्रकिनारा आहे त्याच्यापासून मांडवी खाडी तसेच वेंगुर्ला बंदर हे यामधील अंतर जे आहे ते कमी झालेलं आहे। तुम्ही थेट वेंगुर्ला नवाबाग समुद्रकिनाऱ्यावर आल्यानंतर तुम्ही या झुलत्या पुलावरून निसर्गाचा आस्वाद घेत वेंगुर्ला बंदरपर्यंत जाऊ शकतात। छान आहे हा स्पॉट। ॲक्च्युली आम्ही बेळगाववरून आले, सो आम्ही गुगलवर पाहिला
आणि सकाळी आम्ही त्या बीचवर गेलो होतो सागरेश्वर बीचवरून हा ब्रिज दिसत होता. मग गुगलवर हा स्पॉट दिसला. तर छान वाटते व्ह्यू, म्हणजे आल्यानंतर एकदम भारी वाटतं हा स्पॉट. आणि वेंगुर्ला तुम्ही कुठे कुठे फिरलात काय? वेंगुर्ल्यामध्ये आम्ही सागरेश्वर मंदिर, तिथं बीचवरती गेलो आणि डच फॅक्टरी तो पाहिला. आणि त्याच्यानंतर अजून एक रॉक बीच आहे ना त्या साईडला. नाही, इकडचं इवन कल्चर आणि फूड वगैरे सगळं छान आहे. एकदम हेल्दी आणि नॅचरल हे आहे, काय म्हणतात, क्लायमेट आणि हे सगळे एकदम छान आहे. निवांत वाटतं एकदम. लोक असं आहे की क्राऊड की जास्त गोव्यालाच असते, ते एक हे आहे. पण इकडं आल्यानंतर आम्हाला एवढं छान वाटलं की आपलं डेली रुटीनचं वर्क कल्चर हे ते सगळं सोडून आल्यानंतर निवांत एकदम भारी वाटतं, रिलॅक्स वाटतं. तर कम्पॅरेटिव्हली गोव्यापेक्षा इकडं प्रेफर केलं तरी टुरिस्ट लोक की छान आहे, की एक्सप्लोअर करू शकता इकडे पण.